नमस्कार मित्रांनो, MPSC ऑनलाईन अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. माझं नाव रितेश धांडे. MPSC ऑनलाईन अकॅडमीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राचा भूगोल विशेष संदर्भासह एक पूर्ण व्हिडिओ सिरीज सुरू करत आहोत, ज्यातील हा आजचा पहिला व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज महाराष्ट्राविषयी उत्पत्ती समजून घेणार आहोत की महाराष्ट्र उदयास आला कसा, त्यानंतर महाराष्ट्राच्या शब्दाचा अर्थ नेमका काय होतो, महाराष्ट्राची उत्पत्ती कशी झाली, निर्मिती कशी झाली, त्यानंतर मुंबई इलाका काय होता, मुंबई प्रांत कसा होता, नंतर मुंबई राज्य कसे झाले, त्यानंतर मुंबई राज्याचे द्विभाषिक मुंबई राज्यामध्ये जे रूपांतर झाले ते कशा प्रकारे झाले, त्यानंतर मुंबई द्विभाषिक राज्याचे रूपांतर स्वतंत्र महाराष्ट्र राज्यामध्ये निर्मिती झाली, यापासून तर महाराष्ट्राच्या सुरुवातीपासून तर आजपर्यंत ज्या महाराष्ट्रामध्ये जे बदल होत गेले त्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. टिळकांच्या मृत्यूनंतर 1920 पासून सर्व सूत्रे हे महात्मा गांधी यांच्याकडे आले. त्यानंतर महात्मा गांधी यांनी 1920 मध्ये असहकार चळवळ, 1930 मध्ये सविनय कायदेभंग चळवळ, 1940 मध्ये वैयक्तिक सत्याग्रह आणि 1942 मध्ये चले जाव चळवळीच्या या चळवळीच्या माध्यमातून महात्मा गांधींनी विशेष कार्य केले. त्यामुळे गांधींच्या नेतृत्वाखाली लढले गेलेले लढे हे स्वातंत्र्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरले. त्यापैकी जो ठराव होता तो 8 ऑगस्ट 1942 रोजी ग्वाल्हेर टँक मैदानात येथे पास केला होता. त्यानंतर जसं महाराष्ट्रामध्ये बदल होत गेले त्यानंतर एक बदल म्हणजे 1940चा, ज्यावेळेस महाराष्ट्रात संयुक्त महाराष्ट्राची मागणीला सुरुवात झाली. ती सुरुवात मुंबई येथे रामराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या संयुक्त महाराष्ट्र सभेच्या स्थापनेमध्ये झाले. नंतर 1946च्या मराठी साहित्य संमेलनामध्ये संयुक्त महाराष्ट्राची मागणी केली गेली. ठिकाण बेळगाव येथे, तर मागणीदार आचार्य अत्रे, गत्र, माडखोलकर हे होते. त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. 1946 पासून मुंबई राज्याचे मुख्यमंत्री असलेले बाळ गंगाधर खेच हेच स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री ठरले. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांची ऐतिहासिक कामगिरी, यामध्ये तत्कालीन भारताचे गृहमंत्री असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी अनेक संस्थाने भारतामध्ये विलीन केले. लष्करी कार्य केलेले हैदराबाद हे संस्थान 13 सप्टेंबर 1948 रोजी भारतात विलीन करण्यात आले. तेच कार्य 11 ते 13 सप्टेंबर 1948 दरम्यान झाले. स्वामी रामानंद तीर्थ आंदोलन व जनतेच्या उठावाचा परिणाम आणि रजाकारी आंदोलनाचा बिमोड याच माध्यमातून झाला. शरणागती, भारतीय सैन्यापुढे शरणागती पत्करली होती ते हैदराबाद संस्थानांच्या राजाने. ती तारीख होती 18 सप्टेंबर 1948 रोजी. या कालावधीनंतर महाराष्ट्रामध्ये जसा पुढे कार्य होत गेले त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीला उधाण आले. 1956च्या फायझल अली अहवालानुसार भारतामध्ये प्रांतरचना करण्यात आली. त्यानुसार गुजरात राज्य, मुंबई, विदर्भ आणि मराठवाडा या सर्वांचे मिळून एक संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यात आलं, ज्यामध्ये मराठी भाषिक आणि गुजराती भाषिक असलेले राज्य स्थापन झाले. तर हीच गोष्ट अनेकांना मान्य नव्हती. यामध्ये काँग्रेस सोडून इतर सर्व पक्षांचे लोक होते. सर्व पक्षांच्या नेत्यांनी मराठी भाषिक राज्य निर्मितीचे ठरवले. यानुसार संयुक्त महाराष्ट्राची एकीकरण समितीची स्थापना करण्यात आली. तर या समितीचे जे अध्यक्ष होते ते SM जोशी होते. नंतर सदस्य हे नाग गोरे, आचार्य अत्रे, भाई माधवराव बागल, दाजीबा देसाई, कृष्णराव धुलूप, मृणाल मोरे असे सदस्य होते. त्यानंतर या समितीने 1957 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती. 1957 मध्ये या निवडणुकीच्या मध्ये समितीने 130 उमेदवार निवडून आणले होते, परंतु सरकार बनवू शकले नव्हते. महाराष्ट्राची सत्ता काँग्रेसकडेच राहिली. त्यावेळेस यशवंतराव चव्हाण हे द्वैभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. समितीने लढा सुरूच ठेवला, प्लस अधिक प्रखार केला. लढा प्रदीर्घ काळ चालला. अस्मितेच्या या लढ्यामध्ये लालबाग, परळ, दादर व उर्वरित महाराष्ट्रात 105 हुतात्मा झाले. शेवटी केंद्र सरकारला मराठी भाषिक कल्पना मान्य करावीच लागली. तर ही कल्पना 1 मे 1960 रोजी अस्तित्वात आली, ज्यामुळे महाराष्ट्र आणि गुजरात हे 2 स्वतंत्र राज्य निर्माण झाले. त्यानंतर आपण नाग विदर्भ आंदोलन बघूया. या नाग विदर्भ आंदोलनामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आंदोलनाला सुरुवात झाली. त्यामध्ये ब्रिजलाल बियाणी, बापूजी अणे, बापूसाहेब मुखरे यासारखे काही सदस्य होते. मागणी त्यांची हेच होती की नागपूरसह विदर्भाला राज्याचा दर्जा देऊन नाग विदर्भ राज्याची निर्मिती व्हावी, यासाठी त्यांनी मागणी केली. आणि ह्या राज्यामध्ये नाग विदर्भ या राज्यामध्ये एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश करण्यात यावा. जी जिल्हे होते बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, तसेच वर्धा, नागपूर, भंडारा आणि चांदा
या जिल्ह्यांच्या माध्यमातूनच नागविदर्भ अस्तित्वात यावा अशी या काही सदस्यांची मागणी होती. तर सरकारने ही मागणी त्यांची मान्य केली नाही. नागपूरला मान्य केले नाही, परंतु नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला. विदर्भांचे एक अधिवेशन हे तिथे भरण्याचे ठरवले. त्यानंतर या लढ्याला अंत मिळाला. आपण महाराष्ट्र या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. महाराष्ट्र आणि मराठी भाषा यांचा नेमका कसा उदय झाला आणि कधी उदय झाला याबाबत विद्वानांमध्ये मतभिन्नता आढळते. देश ही संज्ञा आजकाल राजकीय व सामाजिक दृष्टिकोनातून वापरली जाते, परंतु सर्वप्रथम कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये अश्मक व अपरांत येथील पावसाच्या प्रमाणाचा उल्लेख आढळतो. इसवी सन पूर्व 3ऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये महाराष्ट्र प्रदेशांना बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी पाठवल्याचा उल्लेखही या शिलालेखांमधून आढळतो. त्यावेळेस उत्तरेस आर्य तर दक्षिणेस द्रविड लोक राहत होते आणि विंध्य पर्वताच्या दक्षिणेला दक्षिणपथ म्हटले जात होते. यामध्ये कलिंग, आंध्र, सुराष्ट्र, आर्यवर्त, अपरांत, कुंतल, देवराष्ट्र अशा या भूभागांचा समावेश होता. तर इसवी सन पूर्व 2ऱ्या शतकातील सातवाहनांच्या नाणेघाटातील जो लेख आहे त्या लेखामध्ये महाराष्ट्र असा उल्लेख आढळतो. इसवी सन 365च्या मध्य प्रदेशातील फैरण स्तंभालेखाचा राजा श्रीधर वर्माचा सेनापती सत्यनाग याला स्वतःला महाराष्ट्री म्हणवतो. चालुक्य राजा दुसरा पुलकेशी यांच्या ऐहोळ प्रशस्तीमध्ये रवी कीर्ती याने महाराष्ट्राचा उल्लेख केल्याचे आढळते. तसेच डॉक्टर भांडारकरांनी एक मत मांडले आहे. त्यांचे मत असे आहे की राष्ट्र या शब्दाचे संस्कृत रूप राष्ट्रिक असून भोज स्वतःला महाभोग समजत, राष्ट्रिक आपणास महाराष्ट्रिक म्हणत. वावा काणे यांचे मत असे आहे की महाराष्ट्र हे नाव कुठल्याही जातीवरून किंवा वंशावरून पडलेले नसून ते प्रदेशाच्या विस्तारावरून पडलेले आहे. महाराष्ट्राच्या नावाचा सर्वात प्राचीन पुरावा सम्राट अशोकाच्या शिलालेखात आढळतो. या लेखात या प्रदेशात महाराष्ट्र असे नाव आहे. यावरून आधुनिक जे नाव आहे महाराष्ट्र राज्य हे यावरूनच पडलेले असे आपले स्पष्टीकरण होते. आपण महाराष्ट्राची उत्पत्ती किंवा निर्मिती बघूया. यामध्ये 4 पॉइंट मध्ये मी विभागणी केली आहे. ज्याचा पहिला पॉइंट मध्ये मुंबई इलाका. जे मुंबई इलाका 1911 ते 1941 दरम्यान मुंबई इलाक्याची परिस्थिती कशी होती त्याबद्दल आपण जाणून घेऊया. या इलाक्यामध्ये पुणे, बेळगाव, अहमदाबाद आणि कराची येथे कमिशनर होते, तर मुंबई येथे कलेक्टरचे कार्यालय होते. या मुंबई इलाक्यामध्ये 4 प्रशासकीय विभाग होते. ज्या प्रशासकीय विभागांची नावे बेळगाव, पुणे, अहमदाबाद व सिंध असे होते. तसेच यामध्ये काही बेटांचाही समावेश होता, ज्यामध्ये एडनचे बेट, शेख कोथमन बेट व पेरिन बेट होते. तर या 4 प्रशासकीय विभागांमध्ये जे जिल्हे होते त्या जिल्ह्यांची विभागणी गुजरात राज्यामध्ये 5 जिल्हे, सिंधचे 6 जिल्हे, कोकणचे 4 जिल्हे, दख्खन पठाराचे 7 जिल्हे व कर्नाटकचे 3 जिल्हे आणि मुंबई शहर 1 असे एकूण टोटल 26 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये होता. ज्या प्रकारचा मुंबई जिल्हा अस्तित्वात होता, मुंबई इलाका अस्तित्वात होता. त्यानंतर मुंबई प्रांताची जी निर्मिती आहे ती 1937 मध्ये झाली. नंतर हे मुंबई प्रांत 1941 मध्ये अस्तित्वात आले. मुंबई प्रांतातून सिंध वेगळा केला गेला. नंतर 1947 मध्ये जे कच्छ व सौराष्ट्र हा भागही वेगळा केला. त्यानंतर मुंबई जे प्रांत आहे त्या प्रांतामध्ये या घटकांचा समावेश होता, ज्यामध्ये सौराष्ट्र होते, जे सौराष्ट्र 1947 मध्ये वेगळे केले होते. नंतर गुजरात, मुंबई, दख्खन म्हणजेच देश ओळखतो आपण, त्यानंतर कोकण आणि उत्तर कर्नाटकातील 4 जिल्हे, या प्रकारे मुंबई प्रांत होता. मुंबई राज्य 1947 ते 1956च्या वेळेस कच्छ व सौराष्ट्र सोडून उर्वरित प्रदेशांचे मुंबई राज्य अस्तित्वात आले. यामध्ये सध्याच्या 28 जिल्ह्यांचा समावेश होता. ज्या 28 जिल्ह्यांमध्ये गुजरातमधील 12 जिल्हे, देश व कोकणातील 12 जिल्हे तसेच बेळगाव मधील 4 जिल्ह्यांचा समावेश होता. या प्रकारे होते मुंबई राज्य. त्यानंतर द्विभाषिक मुंबई राज्य कसे अस्तित्वात आले तर ते 1956 मध्ये फाजल अली आयोगाच्या शिफारसीनुसार 1 नोव्हेंबर 1956 मध्ये भाषावार प्रांतरचना निर्माण करण्यात आली. तर या भाषावार प्रांतरचना निर्माण केल्यानंतर यानुसार मराठी व गुजराती भाषांचे द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आले. या द्विभाषिक मुंबई राज्यामध्ये एकूण 5 विभागांचा समावेश होता, ज्यामध्ये कोकण, पुणे, औरंगाबाद, नागपूर आणि अहमदाबाद असे हे 5 घटक होते. त्यानंतर पुनर्रचनेच्या तत्वानुसार महाराष्ट्राचे म्हणजेच द्विभाषिक मुंबई राज्याचे 4 घटक मिळून द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आले, ज्यामध्ये गुजरात होता, नंतर मुंबई प्रांत होता, मध्य प्रांत आणि हैदराबाद होता. परंतु गुजरात हा स्वतंत्र एक होता. नंतर मुंबईमधील 13 जिल्हे, मध्य प्रांतातील 8 जिल्हे तर हैदराबादातील 5 जिल्ह्यांचा समावेश होता.
या मुंबई प्रांतातील जे 13 जिल्हे होते तर ते 13 जिल्हे म्हणजेच पूर्व खानदेश व पश्चिम खानदेश, ठाणे, मुंबई, कुलाबा, रत्नागिरी आणि सावंतवाडी, तसेच कोल्हापूर, सोलापूर, उत्तर व दक्षिण सातारा, पुणे, अहमदनगर व नाशिक यांचा समावेश मुंबई प्रांतात होता. तर मध्य प्रांतामध्ये 8 जिल्ह्यांचा समावेश होता, ज्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, चांदा व भंडारा असे हे एकूण 8 जिल्हे होते. तर हैदराबाद राज्यातील 5 जिल्ह्यांचा समावेश होता, ज्यामध्ये औरंगाबाद, बीड, परभणी, उस्मानाबाद आणि नांदेड यांचा समावेश होता. आपण महाराष्ट्राचे स्थान बघूया मित्रांनो. तर महाराष्ट्राचे स्थान हे उत्तर पूर्व गोलार्धामध्ये असलेला आशिया खंडामध्ये असलेला भारत हा एक प्रजासत्ताक देश आहे व लोकशाही गणराज्य देश आहे. तर भारताच्या पश्चिमेला हे महाराष्ट्राचे स्थान आहे. तर भारताचा क्षेत्रफळामध्ये 7वा क्रमांक जगात येतो. तर लोकसंख्येमध्ये जगामध्ये भारताचा 2रा क्रमांक येतो. तर महाराष्ट्राचे जे विचार केला असता तर महाराष्ट्र जे क्षेत्रफळ आहे ते 9.36% आहे, जे भारतामध्ये 3 नंबर येतो, ज्यामध्ये पहिलं हे राजस्थान, मध्य प्रदेश, नंतर महाराष्ट्राचा भाग होतो. हे 9.36% क्षेत्रफळ म्हणजेच 3.713 चौरस किलोमीटर आहे. तर लोकसंख्येमध्ये महाराष्ट्राचा 2रा क्रमांक होतो. भारताच्या मध्यामधून कर्कवृत्त जाते. तर भारताचा आकार हा साधारणतः चतुष्कोनीय असून दक्षिणेकडे निमुळते होत. भारताच्या भूपृष्ठ रचनेला द्वीपकल्प असे म्हणतात. या द्वीपकल्पाचाच भाग एक म्हणजे महाराष्ट्र. तर भारताचे स्थान हे अरबी समुद्र पश्चिमेला आहे, भारताच्या दक्षिणेला हिंदी महासागर आहे, तर भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. तर भारताच्या एकूण 29 घटक राज्यांपैकी महाराष्ट्र हे त्यापैकी एक आहे. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्राचा अक्षरवृत्ती विस्तार व रेखावृत्ती विस्तार काय आहे. तर महाराष्ट्राचा अक्षरवृत्ती विस्तार हा 15.846 उत्तर ते 22.0213 उत्तर असा आहे. तर रेखावृत्ती विस्तार हा 72.36.45 पूर्व ते 80.99.17 पूर्व असा आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा विस्तार बघूया. महाराष्ट्राचा विस्तार हा महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी हे 800, काही पुस्तकांमध्ये 800 दिली आहे तर काही पुस्तकांमध्ये 860 दिली आहे. तर हे तुम्ही कन्फर्म करून घ्या आणि जी योग्य आहे तीच पाठांतर करून टाका. त्यानंतर महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी ही 700 किलोमीटर आहे, तर काही पुस्तकांमध्ये 730 दिली आहे. परंतु मागे विचारलेल्या काही आयोगाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी ही 800 किलोमीटर दिली आहे, तर उत्तर दक्षिण लांबी याबद्दल अजून तरी प्रश्न माझ्या समोर नाही आला. तर ते तुम्ही नक्कीच विचार करून इथे आकडा भरण्याचा प्रयत्न करा. तर भारतीय द्वीपकल्पावर पश्चिम किनाऱ्यावर महाराष्ट्राचा आहे. त्यानंतर समुद्र किनारा महाराष्ट्राला 720 किलोमीटर लाभलेला आहे. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. त्यापैकी या 3,07,700 चौरस किलोमीटर पैकी आता ही रिकाम्या जागा तुम्ही भरा. ज्यावेळेस तुमचं वेळ असेल त्यावेळेस या महाराष्ट्रातील पहिले 5 जे राज्य आहे जे जिल्हे आहेत तर ते शेवटचे जिल्हे आणि पहिले 5 जिल्हे तुम्ही भरण्याचा प्रयत्न करा. त्यापैकी मी तुम्हाला पहिला जो आहे तो पहिला अहमदनगर जो जिल्हा आहे तो अहमदनगर मी तुम्हाला लिहून दिला आहे. बाकी तुम्ही इथे रिकाम्या जागा भरा. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण 358 तालुके आहेत. महाराष्ट्राची सध्याची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11,23,972 आहे. ही देशाच्या 9.29% आहे. जी लोकसंख्या 43,665 गावात व 534 शहरामध्ये वसलेली आहे. त्यानंतर आपण महाराष्ट्राचे नैसर्गिक सीमा बघूया. तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र असून त्या महाराष्ट्रातील कोकण प्रशासकीय विभागातील सर्व जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. नंतर महाराष्ट्राच्या वायव्येस दमणगंगा नदी व तोरणमाळ डोंगररांगा यांच्या नैसर्गिक सीमा लागलेल्या आहेत. त्यांना लागलेले जिल्हे म्हणजेच पालघर व नंदुरबार जिल्हा. नंतर महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वत रांगेलाच आपण अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड टेकड्या म्हणून ओळखतो. त्यानंतर ईशान्येला जर बघितलं तर ईशान्येला दरकेसा टेकड्या आहेत, ज्या टेकड्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. नंतर महाराष्ट्राच्या पूर्वेला चिरोली, सुरजागड, भामरागड हे नैसर्गिक प्रदेश आहे, तर तो प्रदेश गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतो. नंतर महाराष्ट्राच्या दक्षिणेला हिरण्यकश्यपी नदी व तेरेखोलची नदी तर हे प्रदेश आहेत व अनुक्रमे कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या यानं सीमा लाभलेल्या आहे. तर मी खाली थोडा जो डायग्राम काढून दिला महाराष्ट्राचा, ऍक्च्युली फक्त त्यामध्ये सांगायचं तात्पर्य हेच आहे की कोणत्या भागामध्ये कोणता एरिया येतो हे सांगायचा उद्देश आहे. महाराष्ट्राचा नकाशा हा प्रॉपर काढलेला नाही, परंतु समजून घेण्याचा प्रयत्न करा.
वरी सांगलेली महाराष्ट्राच्या सीमा या येथून स्पष्ट होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बघितला आहे, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा ना. आमच्यापर्यंत तुमच्या काही कमेंट्स असतील, तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, किंवा आमच्या वेबसाईटवर व्हिजिट देऊन तिथे सुद्धा तुम्ही आम्हाला तुमच्या कमेंट्स असतील त्या कळवू शकतात. आमची वेबसाईट आहे www.mpsconlineacademy.com. या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला अधिक अभ्यासपूर्ण माहिती जर हवी असेल तर ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ही माहिती पूर्णपणे मोफत दिलेली आहे, ज्याचा उद्देश फक्त विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत व्हावी हाच आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.